Day 36. Shri Ram. Shri Ram Jai Ram Jai Jai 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 Ram. जय जय रघुवीर समर्थ. दासबोध विचार. श्री गणेश स्तवन 5वे सत्र. म्हणोनी नामे विघ्नहर, आम्हा अनाथाचे माहेर. आदी करुणी हरिहर, अमर वंदिती. जय जय रघुवीर समर्थ. 1, 2, 5. मागील ओवीत सांगितलेली सर्व विघ्ने श्री गणेश नाहीशी करतो, म्हणून त्यास विघ्नहर असे म्हणतात. तो एकमेव मूळ पुरुष आमचा नाथ आहे. त्याच्याशिवाय आम्ही अनाथ आहोत. ते आम्हा चराचर सृष्टीचे एकमेव उगमस्थान असल्यामुळे आम्हा सर्वांचे माहेरघर आहे. आम्हा सर्वांची माऊली जगज्जननी ती एकच आहे. अशा एकमेव अद्वितीय परब्रह्म स्वरूपाला श्री गणेशाला हरिहर आदी म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश इत्यादी देवदेवता आणि अमर झालेले एकूण एक सर्व दिव्यात्मे सादर वंदन करीत असतात, नतमस्तक होतात. श्रीराम वंदुनिया मंगळनिधी, कार्यकरिता सर्वसिद्धी. आघात अडथळे उपाधी, बाधू सकेना श्रीराम. 1, 2, 6. निजस्वरूप हे कल्याणकारीच आहे. अर्थात श्री गणेश हा कल्याणकारी आहे, म्हणून त्यास मंगळनिधी म्हणतात. मंगळ म्हणजे कल्याण व निधी म्हणजे सागर, कल्याणाचा महासागर. सागराला रत्नाकर असेही म्हणतात, कारण सागर नवरत्नांची खाण आहे. मोती, प्रवाळ, लमण्या, पुष्कराज, गोमेद, माणिक, हिरा, पाचू, नीलम अशी ही नवरत्ने आहेत. नवरत्नांना निधी असेही संबोधिले जाते. अर्थात मंगळनिधी म्हणजे कल्याणकारी रत्नाकर किंवा कल्याणकारी धनसंपदानी युक्त असा श्री गणेश मांगल्याचा व धनसंपदेचा कारक आहे. अष्टसिद्धी अणिमा, महिमा, गरिमा, लघिमा, प्राप्ती, प्रकाम्य, ईशत्व, वशित्व आणि नवनिधी, पद्म, महापद्म, नील, मुकुंद, नंद, मकर, कच्छप, शंख व खर्व यांचा अधिपती व दाता श्री गणेशच आहे. त्यामुळे अशा मंगळनिधींना कार्यारंभी वंदन करून कार्य केल्यास सर्व कार्य निर्विघ्नपणे सिद्ध होते. कोणत्याही कार्याप्रसंगी कार्यपूर्तीमध्ये ज्या काही आघात म्हणजे संकट, अडथळे म्हणजे बाधा, अडचण आणि उपाधी म्हणजे मिथ्यारोपण या तिन्हीचा त्रास निरर्थक ठरतो. कार्यारंभ करणे म्हणजेच श्री गणेश करणे असा लौकिक आहे. कार्यारंभी श्री गणेशास वंदन करण्याची, स्तुती स्मरण करण्याची वेदकालीन परंपरा आहे. पूजा अनुष्ठानात कार्यारंभी श्री महागणपतीचे पूजन करण्याचे विधान आहे, ज्याला प्रचलित सोप्या भाषेत श्री गणेश पूजा असे म्हणतात. श्रीराम. प्रश्नमंजुषा. कालची उत्तरे. जीवास निज कृपा श्री गणेश कृपा प्राप्त होती. 4थ्या ओवीत
नामाची महिमा सांगितली आहे. आजचे प्रश्न. 5व्या ओवीत श्री गणेशाच्या कोणत्या नावाचा उल्लेख केलेला आहे? मांगल्य व धनसंपदेचा कारक श्री गणेशाचे नाव काय? शुका सारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.